अकोल्यामध्ये 44.2, अमरावतीमध्ये 44.2, वर्धामध्ये 44, सोलापूरमध्ये 43.4, परभणीमध्ये 42, जळगावमध्ये 41.5 आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 41.4. एवढं प्रचंड तापमान, आणि तेही आता अजून उन्हाळा पीकवर पण गेलेला नाहीये. याचं कारण शोधत असताना मला एक धक्कादायक गोष्ट कळाली, आणि या विषयावर व्हिडिओ बनवण्यापासून मी स्वतःलाच आवरू शकलो नाही. आणि अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की ही तर फक्त एक सुरुवात आहे. येणाऱ्या काळात तर याच्यापेक्षाही जास्त तापमान वाढू शकतं, आणि याचमुळे कदाचित सगळ्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेचा वेळ बदलून सकाळी 7 ते 12 हा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मनरेगा अंतर्गत जे कामं चालतात त्याच्या वेळांमध्ये पण बदलाव करण्यात आलेला आहे. जसा की 12 ते 3 या वेळामध्ये शारीरिक कष्टाची कामे जसे की बांधकाम, रस्ते विभाग हे काम थांबवण्याची सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हीट ऍक्शन प्लॅन पण लागू करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत मनपा आणि जिल्हा परिषद यांना बस स्टँड आणि बाजारपेठमध्ये पानपोई सक्तीने सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आपल्याच काही शहरांमध्ये पिवळे सिग्नल म्हणजे चावल्यांसाठी शेड बनवण्याचे नवीन एक्सपेरिमेंट पण करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आरोग्य सेवांमध्ये सुद्धा कोल्ड वॉर्ड्स म्हणजे एसी युक्त कक्ष राखीव ठेवण्यात आलेले आहेत. जागोजागी दुपारी बाहेर पडणं टाळण्यासाठी आवाहन केले जात आहेत. आता प्रश्न इथे हा उभा राहतो की हे सगळं कशासाठी? उन्हाळा तर दरवर्षी येतो, पण याच वर्षी असे का? याचं उत्तर आहे सुपर एल निनो. तुमच्यापैकी भरपूर जणांनी हा शब्दच माझ्यासारखा पहिल्यांदाच ऐकलेला असावा. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण एल निनो आणि सुपर एल निनो बद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, कारण याच एल निनोने 1956 मध्ये असंच पूर्व, पश्चिम आणि मध्यम भारतात मोठ्या प्रमाणात तापमान वाढीमुळे साधारणतः 10 ते 45 लाख लोकांचा मृत्यू झाला होता. भीषण दुष्काळ, हवामानातील मोठा बदल, पाऊस खूप कमी प्रमाणात पडणे हे सगळे एल निनोचे परिणाम आहेत. चला तर मग या माहितीपूर्ण प्रवासाच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि बाजूचे बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशनद्वारे मिळेल. आणि हां, आपण दर अमावस्या आणि पौर्णिमेला नवनवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येत असतो. याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 17व्या शतकामध्ये आपल्यापासून 17,000 किलोमीटर दूर दक्षिण अमेरिकेच्या पेरू या देशामध्ये एक सिनेरिओ घडतो. डिसेंबरच्या सुमारास तिथल्या मच्छीमारांना जाणवतं की समुद्राचं तापमान हे नॉर्मलपेक्षा थोडंसं जास्त गरम दिसतंय. समुद्राच्या सरफेसचं तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे मासे हे सरफेसवरून खूप खोल समुद्रात जाऊन बसायचे, आणि याचा थेट निगेटिव्ह परिणाम हा त्यांच्या बिझनेसवर होत होता. त्यावेळेस तिथल्या लोकांना हे समजलंच नाही हे नेमकं का होतंय. जसं की हा सिनेरिओ डिसेंबर महिन्यात घडत होता, म्हणजे क्रिसमसच्या काळामध्ये, म्हणून त्यांनी याला नाव दिलं एल निनो. या एल निनोचा अर्थ असा होतो की जीसस क्रायसिस म्हणजे देवाचा मुलगा. म्हणून इथे एक कन्फ्युजन क्रिएट होतं की याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होत असून सुद्धा याला देवाचं नाव का देण्यात आलं असावं बरं? हे नाव याला चांगल्या आणि वाईट कारणामुळे देण्यात आलेलं नाहीये, तर हे नाव याला देण्यात आलेलं आहे त्याच्या टायमिंगवर. कारण की हा सिनेरिओ क्रिसमसच्या टाइमच्या वेळेस होत होता, त्यामुळे याला देवाचं नाव देण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला एल निनो हा शब्द कसा उदयास आला हे पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. पण आता आपण जाणून घेणार आहे हा एल निनो म्हणजे नेमकं काय, आणि हा का इम्पॅक्ट करतोय आपल्या वातावरणावर. तिथलं वातावरण गरम झाल्यामुळे तिथले वारे कमकुवत पडतात, आणि त्यामुळे तिथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. यावेळेस वातावरणात झालेल्या या सडनली चेंजेसमुळे हे पाणी हळूहळू पूर्वेकडून पश्चिमेकडे ढकललं जातं. यामुळे आता पेरू जवळील समुद्राचं तापमान हे खूप जास्त गरम झालेलं आहे, आणि याचमुळे पॅसिफिक ओशन मधल्या सेंटर मधलं पाणी पण गरम झालेलं आहे, आणि पश्चिमेकडील पाणी हे मध्यम किंवा आपण थोडंसं गरम असं म्हणू शकतो. याच सिनेरिओला एल निनो असं म्हणतात. आता याच्यासारखाच पण याच्या अपोजिट सिनेरिओ येतो, त्याला ला नीना असं म्हणलं जातं, म्हणजे देवाची मुलगी. आता हा ला नीना आणि एल निनो भाऊ बहीणच आहेत. एल निनो जेव्हा फॉर्म होतो तेव्हा पेरूच्या समुद्र किनाऱ्यावरचं तापमान
हे खूप प्रचंड प्रमाणात गरम झालेलं असतं आणि त्याच्या अपोजिट ला निना जेव्हा फॉर्म होतो तेव्हा पेरूच्या समुद्र किनाऱ्यावरचं तापमान हे खूप प्रचंड प्रमाणात कमी झालेलं असतं आणि समुद्राच्या मध्यमध्ये सुद्धा हे पाणी थंडच असतं, परंतु पश्चिमेकडे थोडंसं गरम असतं आणि या सिनेरिओला ला निना असं म्हणलं जातं. आता एक तिसरी कंडिशन म्हणजे नॉर्मली इथे काय होत असतं ते बघूयात. पूर्वेकडे हलकसं थंड, मध्यमध्ये नॉर्मल आणि पश्चिमेकडे थोडंसं गरम. ही आहे पॅसिफिक ओशनची नॉर्मल कंडिशन. यामुळे होतं काय तर पेरूमध्ये प्रचंड प्रमाणात वातावरणात फरक बघायला भेटतो. म्हणजे बघा, ज्या वेळेस नॉर्मल वातावरण असतं त्यावेळेस तिथं थोडा बहुत प्रमाणात थंडी असते, पण एल निनोच्या वेळेस तिथं प्रचंड प्रमाणात पाऊस आपल्याला बघायला भेटतो, म्हणजे पुरासारखी मोठी कंडिशन. आणि ला निनाच्या वेळेस त्याच ठिकाणी खूप प्रचंड प्रमाणात थंडी आपल्याला बघायला भेटते. आता आपण बघूयात एल निनो आणि ला निना या दोन्ही कंडिशनचा आपल्या भारतावर काय इम्पॅक्ट होतो आणि खरंच हा इम्पॅक्ट एवढा मोठा असू शकतो का, याच्यावर अजून डीप मध्ये अभ्यास करण्यासाठी आम्ही बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीचे हवामानशास्त्राचे तज्ज्ञ असिस्टंट प्रोफेसर सचिन एस शिंदे यांना भेटलो. या एल निनो आणि ला निना या सिनेरिओ बद्दल आम्ही त्यांच्यासोबत सखोल चर्चा केली आणि त्यांनी हा विषय आम्हाला इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगितला. याच्यामुळे याबद्दलचे जे आमचे सर्व गैरसमज होते ते दूर झाले. त्यांनी सांगितलं की एल निनो आणि ला निना बरोबरच आपल्या भारतावर तापमानात एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल करण्यासाठी हिंद महासागरातील काही कंडिशन सुद्धा जबाबदार असतात आणि हेच हिंद महासागरातील कंडिशन ठरवतात की एल निनो आणि ला निनाचा आपल्या भारतावर कसा इम्पॅक्ट होईल. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा त्यांनी स्पष्ट केला, जसं सुपर एल निनो आणि अल्ट्रा एल निनो असे शब्द जेव्हा आम्ही वापरत होतो तेव्हा त्यांनी आम्हाला थांबवलं आणि त्यांनी सांगितलं की सुपर आणि अल्ट्रा एल निनो हे सायंटिफिक वर्ड नसून हे लोकांनी त्याला दिलेले नावं आहेत. सायंटिफिक वर्ड हा फक्त एल निनो हाच आहे. आता बघूयात हिंद महासागरातील 4 कंडिशन्स. जेव्हा पश्चिमेकडे जास्त गरम पाणी असेल, पूर्वेकडे जास्त थंड पाणी, उत्तरमध्ये मध्यम जास्त गरम पाणी आणि दक्षिणमध्ये मध्यम पाणी, या कंडिशनला म्हणलं जातं पॉझिटिव्ह आयओडी. दुसरा सिनेरिओ, पश्चिमेकडे थंड पाणी, पूर्वेकडे जास्त गरम पाणी, उत्तरेकडे मध्यम ते कमी थंड पाणी आणि दक्षिणेकडे मध्यम पाणी, या सिनेरिओला निगेटिव्ह आयओडी म्हणलं जातं. आता तिसऱ्या सिनेरिओमध्ये पश्चिमेकडे जास्त गरम पाणी, तसेच पूर्वेकडे पण जास्त गरम पाणी, त्याचबरोबर उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे सुद्धा जास्त गरम पाणी, म्हणजे पूर्ण हिंद महासागरात जास्त गरम पाणी, याला बेसन वॉर्मिंग असं म्हणलं जातं. आणि आता बघूयात चौथी आणि शेवटची कंडिशन. ज्या वेळेस पश्चिमेमध्ये मध्यम पाणी, पूर्वेकडे पण मध्यम पाणी, उत्तरेकडे थोडंसं थंड आणि दक्षिणेकडे मध्यम पाणी, या सिनेरिओला म्हणलं जातं स्ट्रॉंग मॉन्सून विंड्स. आता या हिंद महासागरातल्या कंडिशन्स तुम्हाला समजलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पॅसिफिक ओशन मध्ये पण होणाऱ्या कंडिशन्स तुम्हाला कळालेल्या आहेत. आता एक गोष्ट समजून घ्या, पॅसिफिक ओशन मधल्या कंडिशन्स डायरेक्टली आपल्या भारतावर इम्पॅक्ट करत नाही, त्यासाठी आपल्या हिंद महासागरातल्या पण कंडिशन्स इम्पॉर्टंट असतात. आणि आता तुम्हाला डिस्प्लेवर एक चार्ट बघायला भेटतोय. या चार्ट मध्ये या बाजूला मेन्शन आहे पॅसिफिक ओशन मधल्या कंडिशन्स आणि या बाजूला हिंद महासागर मधल्या कंडिशन्स. आणि आता तुम्ही बघू शकतात की या 2 कंडिशन मिळून आपल्या भारतावर काय इम्पॅक्ट करू शकतात. आणि या हिंद महासागरातील कंडिशन्स 2026 मध्ये नेमकी कोणती कंडिशन होणार आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडा वेळ वाट बघावं लागेल, कारण की आता तर मे चालू आहे आणि ते 2 ते 3 महिन्यानंतर ऑकर होतील आणि त्यांचा पीकचा टाइम हा 4 ते 5 महिन्यानंतरचा आहे. म्हणूनच वातावरण विभागाने अजूनही काही ऑफिशियल स्टेटमेंट दिलेला नाही, पण काही ऑर्गनायझेशन कडून अंदाज लावला जात आहे की यावेळेस आपल्या हिंद महासागरामध्ये पॉझिटिव्ह आयओडी बघायला भेटणार आहे. म्हणूनच येणाऱ्या काळात आपल्या भारतात ॲव्हरेज पेक्षा जास्त तापमान आपल्याला बघायला भेटणार आहे, पण दुष्काळा एवढी कंडिशन येऊ शकणार नाही आणि यावेळेस पाऊस पण नॉर्मल पेक्षा कमी पडणार आहे. म्हणजे एल निनोचा प्रभाव हा पॉझिटिव्ह आयओडी कमी करू शकणार आहे. एक महत्वाची गोष्ट शिंदे सरांनी सांगितली, जसे आपण या दोन्हीही सिनेरिओचा अभ्यास केला, पण वातावरण बदलण्यासाठी फक्त या 2च गोष्टी महत्वाच्या नसतात, तर त्याचबरोबर असेच खूप साऱ्या जगातील कंडिशन्स पण मॅटर करतात. आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाची गोष्ट मॅटर करते ती तात्कालीन वातावरणाची परिस्थिती. म्हणूनच हे वातावरण इतकं अनप्रेडिक्टेबल बनतं की जे मोठे मोठे शेअर मार्केटर सुद्धा प्रिडिक्ट करू शकणार नाहीत. आता याचं सोल्युशन आहे का? सोल्युशन शोधण्याच्या आधी आपण प्रॉब्लेम शोधूयात. हीट ही जमिनीवर येते,
पण ती बाहेर रिलीज होण्याच्या आधी इथेच ट्रॅप होते. याचं रिझन आहे ग्लोबल वॉर्मिंग. आता याला खूप मोठे मोठे कारण आहेत. पहिलं कारण, वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड. आता हे होतं कशामुळे? आपण जे गाड्या वापरतो त्याच्यामुळे, जंगल तोड करतोय त्याच्यामुळे आणि मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजमुळे. कार्बन डायऑक्साईड काय करतो? कार्बन डायऑक्साईड हा हीटला ट्रॅप करतो. याचं एक सर्वात मोठं उदाहरण शुक्र. आता बघा, बुध हा सूर्याच्या एकदम जवळचा ग्रह असून सुद्धा शुक्र या ग्रहावर बुध ग्रहापेक्षा जास्त तापमान बघायला भेटतं. आणि याचं कारण तेच आहे की हीट जी सरफेसवरून वापस बाहेर जायला पाहिजे ती वातावरणामध्ये ट्रॅप होते. आणि तसाच काही सिनेरिओ आपल्या पृथ्वीवर बघायला भेटतोय. आता बघूया याचं सोल्युशन काय आहे. सर्वात पहिले, पेट्रोल आणि डिझेलच्या व्हेकल वापरण्याच्या ऐवजी जर आपण इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स वापरायला सुरुवात केली तर यामुळे खूप चांगल्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचं प्रोडक्शन कमी होऊ शकतं. त्याचबरोबर इंडस्ट्रीमधून मोठ्या प्रमाणात निघणारा धूर, कंपन्यांच्या चिमण्यातून निघणारा जो धूर असतो त्याला फिल्टर करून वातावरणात सोडण्याबद्दलचे स्ट्रिक्टली नियम आले पाहिजे. आता या सोल्युशन मधून हा तर मार्ग निघालेला आहे की आता कार्बन डायऑक्साईड प्रोड्यूस नाही व्हायला पाहिजे. पण ऑलरेडी जे कार्बन डायऑक्साईड प्रोड्यूस झालेलं आहे आणि या वातावरणात पसरलेलं आहे त्याला किल करण्यासाठीची सर्वात मोठी मेथड म्हणजे झाडे लावणं. आता बघा, ॲमेझॉनचं जे जंगल आहे तो जंगल जगाच्या तुलनेत 8 ते 9% ऑक्सिजन प्रोड्यूस करतं आणि तेवढंच तो कार्बन डायऑक्साईडला किल सुद्धा करतो. किल करतो म्हणजे नेमकं काय करतो तर त्या कार्बन डायऑक्साईडचं रूपांतर पुन्हा ऑक्सिजन मध्ये करतो. आणि हीच झाडाची प्रॉपर्टी असते. झाड हे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन उत्सर्जित करतात. हल्लीच्या काळात शहरांचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात होतोय आणि याचमुळे आजूबाजूचे जे जंगल होते किंवा झाडे झुडपे होती ती मोठ्या प्रमाणात तोडल्या जात आहेत. आणि याचमुळे आपल्या शहरांवर याचा खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला बघायला भेटतोय. आता एक गोष्ट नीट लक्षात घ्या, हे सोल्युशन जे मी तुम्हाला सांगितलं झाडे लावण्याचं, हे तर आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, परंतु अजूनही आपण त्याच्यावर काहीही कार्य केलेलं नाही. कारण की जोपर्यंत आपण ऍक्शन घेणार नाही तोपर्यंत याचा रिझल्ट आपल्याला बघायला भेटणार नाही. तुमच्यापैकी कोणी जर झाडे लावण्याचा काही कार्यक्रम केलेला असेल किंवा काही ऍक्टिव्हिटी केलेली असेल तर आपल्या सगळ्या ऑडियन्सला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हेही सांगा की हे का महत्वाचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या. कारण की दर अमावस्या आणि पौर्णिमेला आपण एक नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि हा व्हिडिओ तुमच्याकडून मिस नाही व्हायला पाहिजे यासाठी सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनचे बटन ऑन करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जसा तुम्हाला आवडलाय तशाच पद्धतीने हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडेल. अजून हा व्हिडिओ बघितलेला नसेल तर आता लगेच जाऊन बघून घ्या. धन्यवाद.